नमस्कार, मी नीता सुर्वे तुमचं खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। सध्या चालू आहे पावसाळा आणि थंडीत कफ, सर्दी, खोकला हे वरचेवर होत असतात। ॲलोपॅथिक औषध आपण 1-2 दिवस घेतो, पण सर्दी, कफ, खोकला जर लहान मुलांमध्ये झाली तर ते दीर्घकाळ राहते। तर अशा वेळी वरचेवर ॲलोपॅथी औषधं देणं चांगलं नाही। तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक चाटण घरच्या घरी कसं आपण बनवू शकतो ते मी दाखवणार आहे। एकदम आयुर्वेदिक आहे। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। आणि हां, माझ्या चॅनलवर अजून 2 आयुर्वेदिक रेमेडी आहेत खास कफ, सर्दी, खोकल्याच्या। एक आहे अडुळसा काढा। अडुळसाची जर पानं भेटली तर तुम्ही अडुळसा काढा घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा। दुसरं सफेद कांदा जो मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतो, त्याची सुद्धा एक रेमेडी आहे जी कफ, सर्दी, खोकल्यासाठी उपयुक्त आहे। त्या 2 रेसिपीच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर त्या नक्की पहा। इथे मी हे 4 पदार्थ घेतले आहेत। बडीशेप, काळी मिरी, सुंठ, लवंग। वजनी प्रमाणाचं नाही, पण शक्यतो थोडंसं अंदाजे समप्रमाणातच सर्व वस्तू घ्याव्यात। एकदा का हे सर्व तुम्ही बनवून ठेवलं की 4-5 महिने तुम्हाला हे आरामात पुरणार। तर सर्वात प्रथम सुंठ जी आहे ती खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेते। तवा चांगला गरम करायचा, मग स्लो करायचा आणि काळी मिरी जी आहे ती चांगली परतून घ्यायची। मंद गॅसवर काळी मिरी चांगली परतून घ्यायची। खमंग असा वास येईल आणि दाणे असे थोडे उडायला लागतील की समजायचं काळी मिरी भाजली गेली। आता ही आपण काढून घेऊया। आता भाजून घेऊया लवंग। खमंग असा वास यायला लागला आणि लवंग सफेद सफेद दिसायला लागली की समजायचं लवंग भाजली गेली आहे। बडीशेप ही आपल्याला जास्त नाही भाजायची, थोडीशी परतून झाली आणि आता मी गॅस बंद केला आहे, तर ती सुद्धा मी आता काढून घेते। काळी मिरी, लवंग आणि बडीशेप एकत्रच मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे। तिघांची ही पावडर बनली आहे, ती आपण चाळणीने चाळून घेऊया। हे चाटण तुम्ही बनवून ठेवा, खूप उपयोगी आहे। कफ, सर्दी, खोकला, घशाची खवखव, नाक बंद होणे 4-5 दिवस सलग घ्यायचं, नक्कीच आराम पडतो। आता सुंठ आहे ती मिक्सरला आपण चांगली पूड करून घेऊया। सुंठाची सुद्धा मी पूड केली आहे आणि ही सुद्धा आपण चाळून घेऊया। सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे ते हवाबंद डब्यात ठेवायचं। दीर्घकाळ 1-2 वर्ष सुद्धा राहते। आता बघूया याचं चाटण कसं बनवायचं। 1/4 एवढं हे चूर्ण घेतलेलं आहे, म्हणजे 2 चिमूटभर। अर्धा चमचा घालायचा आहे मध। थोडंसं हे तिखट लागणार आहे, त्याच्यामुळे लहान मुलांना देत असाल तर मध थोडा जास्त घातला तरी चालेल। व्यवस्थित हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं। आपलं हे चाटण तयार आहे। शाळेत जाणाऱ्या मुलांना असं चमच्याने चाटायला द्यायचं। लहान मुलं असतील म्हणजे 1 वर्षाच्या पुढे तुम्ही हे मुलांना देऊ शकता। ह्याचं अर्ध प्रमाण घ्या आणि जिभेला तुमच्या बोटाने चाटवायचं आहे दिवसातून 3 वेळा। कोणीही 3 वेळा दिवसातून घेतलं तर मोठ्या मुलांना या पद्धतीने 2 चिमूटभर, मोठ्यांना पण 2 चिमूटभर घेऊन आणि लहान मुलांना त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये द्या दिवसातून 3 वेळा। तर मित्रमैत्रिणींनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांना व्हॉट्सअपला, फेसबुकला, इन्स्टाला, ट्विटरला शेअर करा की जेणेकरून त्यांना सुद्धा या रेमेडीचा फायदा होईल। आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।